यांचं प्रेम मालवणी भाषेवरचा इतक्या असाना की माका सुद्धा असा वाटूक लागला की आपण काहीतरी करूया. तर तुमका सांगूचा म्हणजे असा की मुंबईत दुपारी 4 वाजता जन्माक येलेली फॅशन ही कोकण रेल्वेच्या माध्यमातून, एस टीच्या माध्यमातून, स्लीपर कोचच्या माध्यमातून फाटफटी कोकणात पोचता. बरोबर. आता आमच्या गावातला कमळ्याचा आवडा या कमळ्याच्या आवड्यान त्या माधुरी दीक्षिता खंय बघितला आणि कसा बघितला माका ठाऊक नाही. पण आज जा काय नकरे जा काय ता करता त्या स्वतःक माधुरी दीक्षितच समजूक लागता. म्हणून आमचे आडावकर म्हणतात की कालचा शेमडा कमळ्याचा आवडा जेव्हा त्याका तू बघशील तू बघित राहूशी जसा दिसता माधुरी दीक्षित. ह्या जेव्हा जायचा विहिरीवरती अंगावर पोलको तो पण फाटको दया कोणाकच नव्हती. आणि आता बिन बाह्याचो पोलको शिलिकचो चलता खांदे ओढवीत. काय सांगू तुका, तू बघित राहूशील कसा दिसता माधुरी दीक्षित. साहेबां